Hello and welcome back. Today we are going to start with 1.1 A Teenager's Prayer. ही कविता सुरू करायच्या आधी एक दोन महत्त्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये पेज नंबर 1 दॅट इज लेट्स रिट्रोस्पेक्ट याच्यामध्ये एक वर्ड ग्रिड दिलेला आहे पहा आणि त्याच्या खाली फ्ल्यूज दिलेले आहेत. तर या विषयाचा संपूर्ण एक व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक वर आय बटन मध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे. तो व्हिडिओ जरूर पहा because there are many concepts related to grammar and vocabulary. तर तो व्हिडिओ पहा तुम्ही. त्याच बरोबर the second video that I have uploaded is from page number 2. Page number 2 वरती the second exercise is there that is about the figure of speech apostrophe. Apostrophe is not just a figure of speech but it works as a punctuation mark as well. तर अपॉस्ट्रॉफीचे दोन्ही उपयोग जे आहेत ते त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगितलेले आहेत. त्याचा पंक्च्युएशन मार्क म्हणून कसा वापर होतो, ते कुठे वापरायचे, त्याच्यातले बारकावे काय आहेत, एव्हरीथिंग इज गिवन इन डिटेल इन दॅट व्हिडिओ. प्लीज चेक बोथ द व्हिडिओज. द लिंक्स आर गिवन अप इन द आय बटन अँड इन द डिस्क्रिप्शन बॉक्स. नाउ वी आर गोइंग टू स्टार्ट विथ द पोएम that is A Teenager's Prayer by J. Morse. Okay. Before we start the poem, we need to understand what is a teenage. मी teenager म्हणत नाही, teenage. Teenage म्हणजे काय? It is the age between 13 and 19. 13 ते 19 हा जो वयोगट आहे त्याला म्हणतात teenage. का? Because when we write 13, 14, 15, 16, 17, 18, 19 प्रत्येकाचं स्पेलिंग जे आहे ते TEEN नी एंड होतं. So that entire age group is called a teenage. And the person who is into that age group is called a teenager. मुलगा असो किंवा मुलगी असो त्याला teenager म्हणतात. ओके. Now a teenager's prayer. एक मुलगी दाखवलेली आहे तुमच्याच वयाची आहे साधारण. She prays to God. काय प्रेयर करत आहे ती या कवितेमध्ये आपण पाहणार आहोत. एका ग्लान्स मध्ये आपण बघूया. ही कविता जी आहे ही डिवायडेड इनटू 5 stanzas. I'd like to number the stanzas. 1, 2, 3, 4 and 5. 5 stanzas आहेत. काय म्हणतात? कवितेची जी कडवी असतात त्याला स्टॅन्झा सिंग्युलर, प्लुरल स्टॅन्झास अनेक वचन. बघूया स्टॅन्झास कडवी आहेत, 5 कडवी आहेत. याच्यामध्ये पहिल्या 2 कडव्यांमध्ये या टीनेजरच्या ज्या समस्या आहेत किंवा डे टू डे लाईफ मध्ये तिचं जे अंडरस्टँडिंग आहे लाईफ बद्दल त्याच्याविषयी ती बोलत आहे आणि थोडीशी कन्फ्युजन मध्ये आहे त्याविषयी ती बोलत आहे. द थर्ड अँड फोर्थ स्टांजा इज ऍक्च्युअली द प्रेयर. इथं ती खरीखुरी प्रेयर आहे आणि फायनल स्टांजामध्ये ही प्रेयर ती का करत आहे याच्याविषयी थोडक्यात सांगत आहे. लेट स्टार्ट. मी ही पोएम तुम्हाला लाईन बाय लाईन आधी वाचून दाखवते and then we are going to see the explanation. Pay attention. Each day brings new beginnings, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. I can choose to take the road of life that leads to great success, or travel down the darkened road that leads to great distress. Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Help me stand for what is right. Bring out the best in me. Help, Lord, to just say no when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. By J. Morse. काय म्हणतीये पहा ती. what she is saying in the first 2 stanzas. Each day brings new beginnings, decisions I must make. तुम्ही सगळे टीनेजर्स आहात. तुमच्या लाईफमध्ये रोज काही ना काही घडत असतं. समस्या असतात, प्रॉब्लेम्स असतात. बट ॲट द सेम टाइम देअर आर अपॉर्च्युनिटीज एव्हरी डे. देअर आर न्यू बिगिनिंग्स एव्हरी डे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिसिजन घ्यायचा असतो. आय मस्ट मेक. तुम्हालाच घ्यायचे असतात डिसिजन्स. फॉर एक्झाम्पल 10वी नंतर काय करायचं त्याच्याविषयीचा विचार, मित्रमैत्रिणी कोणते असावेत, कुणाशी बोलायचं, कुणाशी मैत्री ठेवायची, कुणाशी नाही ठेवायची, कोणती वेब सिरीज बघायची, कोणती बघायची नाही, अभ्यास करायचा का खेळायला जायचं की खेळामध्ये आणखी काय करायचं. देर आर मेनी चॉईसेस, मेनी ऑप्शन्स अँड देन यू नीड टू मेक द डिसिजन. आय एम द ओनली वन टू चूज द रोड दॅट आय विल टेक.
मला जो रस्ता घ्यायचा आहे आयुष्यामध्ये तो मलाच चूज करायला लागणार आहे, मला सिलेक्ट करायला लागणार आहे. हे सिलेक्शन करायला लागणार आहे. आणि मग इन द सेकंड स्टॅन्झा शी बिकम्स मोर रिअलिस्टिक. बाहेरच्या जगाची शी नोज द आउटसाइड वर्ल्ड अ लिटल बिट. तिला बाहेरच्या जगाची जाणीव आहे आणि म्हणून ती काय म्हणते, आय कॅन चूज टू टेक द रोड ऑफ लाईफ दॅट लीड्स टू ग्रेट सक्सेस. बाहेर या पसरलेल्या जीवनामध्ये अनेक रस्ते आहेत. सम विल टेक टू द ग्रेट सक्सेस. माझ्या जीवनाचा असा रस्ता मी निवडू शकते की ज्याच्यामध्ये ग्रेट सक्सेस आहे, अभिनंदन आहे, यश आहे, पैसा आहे, प्रसिद्धी आहे, चांगले लोक आहेत, चांगले विचार आहेत. ऑल थिंग्स आर गुड अँड ग्रेट सक्सेस इज देअर. तोही एक जीवनाचा मार्ग आहे. ऑर ट्रॅव्हल डाऊन द डार्कन्ड रोड दॅट लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस. Darkened and distress. These are two words. The explanation is given here. Distress means great worry and strain. And here, darkened means it refers to evil. वाईटाकडे जाणारे सुद्धा रस्ते काही आयुष्यामध्ये कमी नसतात. तर ट्रॅव्हल डाऊन टू द डार्कन्ड रोड, मग त्याच्यामध्ये ड्रग्ज घेणे असेल, व्यसनाला बळी पडणे असेल, किंवा वाईट संगत असेल, अनेक अभ्यास न करणे, काहीतरी दुसऱ्या तिसऱ्याच गोष्टी करत राहणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आयुष्यामध्ये चुकीच्या रस्त्यावरती घेऊन जाऊ शकतात. सो दीज पाथ्स आर ऑल्सो देअर. जसं ग्रेट सक्सेस कडे घेऊन जाणारा एक रस्ता आहे, तसाच डिस्ट्रेस कडे घेऊन जाणारा सुद्धा रस्ता आहे. याची जाणीव जशी तुम्हाला आहे, आशा करते की तुम्हाला या गोष्टींची जाणीव आहे, तशीच या प्रेयर मधल्या, कवितेमधल्या मुलीला सुद्धा आहे. आणि अशा वेळेस या सगळ्या खिचडीमध्ये शी रिमेंबर्स गॉड. परमेश्वराची तिला आठवण येते आणि त्याला ती म्हणते, डिअर लॉर्ड, हे परमेश्वरा, प्लीज ओपन अप माय आईज, माझे डोळे उघड, दॅट आय माइट क्लिअरली सी, आणि मी स्वच्छपणे बघू शकेन. आय कॅन सी इट क्लिअरली. काय बघू शकेन की कोणता रस्ता बरोबर, कोणता रस्ता चूक, काय बरोबर काय चूक, याचा मी नीट विचार करून माझे निर्णय घेऊ शकेन. हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट. स्टँड फॉर इज अ फ्रेज. स्टँड फॉर मीन्स एखाद्या गोष्टीसाठी उभं राहणे, भूमिका घेणे. हेल्प मी स्टँड फॉर व्हॉट इज राईट. जे बरोबर आहे त्याच्यासाठी उभं राहण्याची, काही काम करण्याची, बोलण्याची शक्ती मला दे. ब्रिंग आउट द बेस्ट इन मी. आणि हे करत असताना माझ्यामध्ये जे जे काही चांगलं आहे, द बेस्ट इन मी शुड कम आउट. हे बाहेर आलं पाहिजे. आपल्यामध्ये अनेक बेस्ट चांगल्या क्वालिटीज असतात. विचार दे. फॉर एक्झाम्पल, हार्ड वर्क, ऑनेस्टी, लव्ह, अफेक्शन, एम्पथी, सिम्पथी, कंपॅशन. अनेक आपल्याकडे चांगल्या गोष्टी असतात. त्या चांगल्या गोष्टी या आयुष्याच्या वाटेवरती किंवा कुणासाठी उभं राहत असताना या माझ्यातनं बाहेर येऊ देत. मी दुसऱ्यांसाठी चांगलं काहीतरी करू देत. नेक्स्ट, व्हॉट शी प्रेज फॉर. आणखी काय म्हणते पाहती. हेल्प लॉर्ड, हे परमेश्वरा मला मदत कर. टू जस्ट से नो, नाही म्हणायची मला शक्ती दे. वेन टेम्पटेशन कम्स माय वे. टेम्पटेशन, व्हॉट इज द मिनिंग ऑफ टेम्पटेशन. इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा, अ स्ट्रॉंग विश टू डू समथिंग बॅड और रॉंग. कधी कधी आपल्याला वाईट गोष्ट करायची प्रबळ इच्छा होते, मोह होतो. तेव्हा एका क्षणिक निर्णयापोटी किंवा कृतीपोटी आपले आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. सो अशा मोहाच्या क्षणी किंवा अशा काहीतरी वाईट करायची जी उर्मी येते, अशा क्षणांना नाही म्हणण्याची, ठामपणे नकार देण्याची शक्ती मला दे. दॅट आय माइट कीप माय बॉडी क्लीन. माझं शरीर मला क्लीन ठेवू दे. क्लीन म्हणजे रोज रोज आंघोळ करणे, शॅम्पू करणे, साबण लावणे, हे तर आहेच आहे. दिस हॅज टू बी डन. पण तेवढंच नव्हे तर खेळ खेळून, वेगवेगळ्या फिजिकल ऍक्टिव्हिटीज करून, किंवा चांगल्या प्रकारचं अन्न खाऊन, जंक फूड न खाता माझं शरीर मला हेल्दी, क्लीन मीन्स नॉट ओनली क्लीन बट हेल्दी, फिट अँड फाईन, दॅट इज फिट फॉर लाईफ इच डे. म्हणजे संपूर्ण आयुष्यामध्ये माझ्या शरीराची ही जी पुंजी आहे, ही देण जी आहे, ती छान ठेवायला तू मदत कर. ओके. या दोन कडव्यांमध्ये, इन दिस टू स्टान्झाज, शी हॅज प्रेड टू द गॉड. आता ही प्रेयर कशासाठी? का? वेन माय टीनेज इयर्स आर ओव्हर. जेव्हा माझी कुमारावस्था संपेल, टीनेजचं माझं वय जेव्हा पार होईल, आय नो दॅट आय विल सी, मी बघेन काय, दॅट लाईफ इज लिव्ड इट्स व्हेरी बेस्ट. जीवन खूप अतिशय चांगल्या रीतीने जगता येतं केव्हा? विथ यू वॉकिंग नेक्स्ट टू मी. हे परमेश्वरा, जेव्हा तू माझ्या सोबती असतो, तू माझ्या शेजारी चालत असतोस, तू माझा मार्गदर्शक असतोस,
त्यावेळेस तुझ्या मार्गदर्शनाखाली चांगल्या विचारांबरोबर हे जीवन जगणं अतिशय सुंदर आहे हे मला तेव्हा लक्षात येईल, कळेल, मला ते बघायला आवडेल असं ती म्हणते. सो ही कविता आहे, हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. याच्यावरचा इंग्लिश वर्कशॉप, प्रश्नोत्तर वगैरे आहे, त्याचे एक्सप्लेनेशन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. टिल देन कीप वॉचिंग, कीप लर्निंग. तुम्हाला काही शंका असतील तर जरूर मला इथे विचारा. आय विल ट्राय टू आन्सर देम. ओके, बाय.